शुभ सकाळ मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओची सुरुवात चेंबूरवरून। तर आता मी घाटकोपरवरून मी आता चेंबूरमध्ये आलो आहोत आणि पाठीमागे इकडे तेजस आणि ऋषिकेश आलेला आहे। तर मित्रांनो, ही जी राईड आहे, राईड नुसती राईड नाही आहे, ही जी ऑफ रोड बाईक राईड आहे। तर आपण आपल्या दुसऱ्या एका ग्रुपसोबत म्हणजे बटर या ग्रुपसोबत आपण आपली राईड सुरू करणार आहोत। तर आता चेंबूरमध्ये आहोत। चेंबूरमधून आपण बाकीचे 1-2 मित्र इथे भेटणार आहेत चेंबूरमध्ये। मग ते सगळे भेटल्यानंतर आपण जाणार आहोत पनवेलला। पनवेलला आपण मीटिंग पॉईंट आहे, मग तिकडे सर्व मित्र भेटणार आहेत आणि तिथून आपली जी राईड आहे, ऑफ रोड बाईक राईड आहे, ते आपण सुरुवात करणार आहोत। आणि हे जे ऑफ रोड जे ठिकाण आहे ते म्हणजे आपल्या राजमाची मतलब जो रूट आहे तो पुन्हा ऑफ रोड आपण कव्हर करणार आहोत तर या व्हिडिओच्या माध्यमातून। तर मित्रांनो, खूप मजा येणार आहे या व्हिडिओमध्ये। मित्र तर आपले नेहमीप्रमाणे तेजस आणि ऋषिकेश आलेला आहे। दर्शन आहे तो आपल्याला पनवेलला भेटणार आहे आणि जाता जाता आपण सर्व बघायला जाणार आहोत। तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ऑफ रोडची मजा घेणार आहोत। चला तर आपण भेटूया पनवेलला। मित्रांनो, वाशीचा जो टोल नाका आहे तो आम्ही क्रॉस केला आहे आणि पावसाची सुरुवात आपण पाहू शकता। एकदम मस्त सुरुवात झाली आहे पावसाची। आम्ही पनवेलमध्ये येऊन पोहोचलो आहोत आणि इथे थांबण्याचं कारण म्हणजे इथे आपला मीटिंग पॉईंट आहे, तर इथेच पाठीमागे हॉटेल आहे, तर इथे नाश्ता करण्यासाठी थांबलो आहे। आणि दर्शन आलं आहे, पेट्रोल भरण्यासाठी गेलं आहे, तर दर्शन पेट्रोल भरून येतो आहे। तोपर्यंत आपण आता पुढे जाऊया। बाकी सगळे तिकडेच आहेत आपले ग्रुप मेंबर, तर त्यांना भेटूया। ते मित्रांनो, ऑफ रोडला जाण्या अगोदर आपण सगळ्यात पहिला नाश्ता करतो इकडे। तर इडली वडा मागवलाय आणि आपण पाहू शकता सर्व बायकर राईडला निघालेत। आणि सर्व मित्र आलेले आहेत आपले आणि हा आपला बटरचा ग्रुप आहे आणि सगळे मजा करणार आहेत आणि ऑफ रोडची मजा आपल्याला राजमाची या रोडवरती बघायला भेटणार आहे। पनवेलचा मीटिंग पॉईंट होता, तर इथे सगळे आपले मित्र आहेत आणि आता इथे निघतो आहे राजमाचीला। तर पाऊस आहे बराच, सकाळपासून पाऊस सुरू होता। मित्रांनो, आता जाण्याअगोदर एक फोटो घेतो आपण। आता व्हिडिओ आहे, फोटो इकडे काढताय।
तर मित्रांनो आत्ता आम्ही कर्जत फाट्यालावरून पोहोचलो आहोत आणि माझ्या डाव्या साईडलाच पूर्व हॉटेल तसेच साहिल ज्यूस सेंटर आहे. साहिल ज्यूस सेंटर जे आहे ते फेमस आहे. जर कधी आलात तर साहिल ज्यूस सेंटरवरती ज्यूस नक्की ट्राय करा. चलो वापस
मित्रांनो, पहिला जो पार्ट आहे तो इथेच आपल्याला एंड करावा लागतोय. भेटणार आहोत आपण दुसऱ्या पार्टमध्ये. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. सोबतच अमोल पवार मराठी व्लॉग्स या चॅनलवरती नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.